तैसे सर्व सुखे सहित दैवची मूर्तिमंत येईल देखा काढत तुम्हा पाठी. ऐसे समस्त भोग भरित होवाल तुम्ही अनार्थ. जरी स्वधर्मैक निरत वर्ताल बापा. त्याप्रमाणे सर्व सुखासहित मूर्तिमंत भाग्यच तुमचा शोध घेत तुमच्या पाठीमागे येईल. याप्रमाणे समस्त भोगांनी युक्त होऊन तृप्त व्हाल, पूर्ण काम व्हाल. जर तुम्ही एकनिष्ठपणाने स्वधर्माचरण कराल तर बाबांनो असे तुम्ही व्हाल. किंबहुना तुमचं जीवन असं असेल की जालिया सकळ संपदा जो अनुसरेल इंद्रिय मदा. लुब्ध होऊनिया स्वादा विषयांचिया. तीही यज्ञ भाविती सुरी जे हे संपत्ती दिधली पुरी. तया स्वधर्मी सर्वेश्वरी न बझेल जो. सर्व संपत्तीने युक्त होऊन जो इंद्रियाच्या उन्मत्तपणामुळे विषयाच्या गोडीवर लुब्ध होईल, स्वधर्माचरणावर प्रसन्न होऊन देवांनी जी संपत्ती दिली त्या योग्य जो सर्वेश्वराची भक्ती करणार नाही, कोणी एका देवाचं नाव न घेता सर्वेश्वर म्हणजे सर्वांचा ईश्वर असं माऊली म्हणतात. अग्निमुखी हवन न करील देवता पूजन. प्राप्त वेळे भोजन ब्राह्मणाचे. विमुख होईल गुरु भक्ती आदर न करील अतिथी. संतोषने दिल ज्ञाती आपुलिये. अग्निमुखी हवन आणि देवता पूजन जो करणार नाही, यथाकाळी ब्राह्मण सेवा करणार नाही, जो गुरु सेवारूप भक्ती आणि अतिथीचा आदर करणार नाही, आपल्या जातीतील लोकांना आनंद देणार नाही, ऐसा स्वधर्म क्रिया रहित आथिलेपणे गर्वित. केवळ भोगासक्त होईल जो. तया मग अपावो थोर आहे जेने ते हातींचे सकळ जाये. देखा प्राप्त हीनला हे भोग भोगू. वरील सर्व स्वधर्माची क्रिया आहे हे जो करणार नाही, याशिवाय भोगाच्या संपन्नतेमुळे अति उन्मत्त झालेला केवळ भोगातच रमणारा जो होईल, त्याला मग पुढे मोठे दुःख आहे. हातांनी सर्व संपत्ती जाईल, जे आहे त्याचा उपभोग घेता येणार नाही. जैसे गतायु शरीरी चैतन्य वास न करी. का निर्दैवाच्या घरी न राहे लक्ष्मी. तैसा स्वधर्म जरी लोपला तरी सर्व सुखाचा थारा मोडला. जैसा दीपासवे हरपला प्रकाश जाय. ज्याप्रमाणे आयुष्य संपलेल्या शरीरात प्राण राहत नाहीत किंवा भाग्यहीन माणसाच्या घरी लक्ष्मी नांदत नाही, त्याप्रमाणे जर स्वधर्माचा लोप झाला तर सर्व सुखाचा आधार मोडतो. दिवा मालविल्याबरोबर प्रकाश नाहीसा होतो, त्याप्रमाणे सर्व सुखाचं आश्रयस्थान नष्ट होतं. तैसी निजवृत्ती जेथ सांडे तेथ स्वतंत्रते वस्ती न घडे. ऐका प्रजा हो पुढे विरंची म्हणे. म्हणून स्वधर्म जो सांडील तया ते काळ दंडील. चोर म्हणून हरील सर्वस्व तयाचे. निजवृत्ती म्हणजे स्वधर्माचरण. हे जिथे संपते तिथे आपलं स्वातंत्र्य नष्ट होतं. स्वतंत्रपणाने राहता येत नाही. प्रजा हो, नीट ऐका असं ब्रह्मदेव म्हणाले. म्हणून जो जो स्वधर्म सोडेल त्याला काळ दंड करणार. तो चोर आहे म्हणून त्याचं सर्वस्व धनादी हरण करणार. चिंतन आचरण नसलेल्या माणसाला काळ दंड करणार असं माऊली सांगतात. हा फार मोठा सिद्धांत आहे. भोग मान सत्ता परिवार हे ज्याचे आहेत ते कोणत्या स्वरूपात आहेत हे पाहणं गरजेचं आहे. आचरणात जर माजुरेपणा आले तर या सर्वांना काळ समाप्त करतो. माणूस जिवंत असून माजी होतो, सदैव नसतो. मग सकळ दोष भवते गिवसोनी घेती तया ते. रात्री समयी स्मशानाते भूते जैसी. तैसी त्रिभुवनेंची दुःखे आणि नाना विधे पातके. दैन्य जात तितुके तेथेंची वसे.
सर्व दोष त्याला शोधत येतात, सतत त्याच्या आसपास असतात. ज्याप्रमाणे स्मशानात भूते असतात त्याप्रमाणे जगातील सर्व दुःख, अनेक प्रकारची पाप आणि सर्व प्रकारचं दारिद्र्य त्याच्या जवळ राहतं. ऐसे होय तया उन्मत्ता, मग न सुटे बापा रुदता, कल्पांती ही सर्वथा प्राणीगण हो. मनवुनी निजवृत्ती हे न सांडावी, इंद्रिये बरळो नेदावी, ऐसे प्रजांते शिकवी चतुरानन. हे प्राणीगण, अशा प्रकारे त्या उन्मत्त माणसाची अवस्था होते. मग तो 4 युग संपेपर्यंत जरी रडला तरी त्याची सुटका होत नाही. म्हणून तुम्ही स्वधर्माचरण सोडू नका, इंद्रियांना त्यांच्या इच्छेनं वागू देऊ नका. अशा प्रकारे ब्रह्मदेव प्रजेला शिकवित होते. जैसे जळचरा जळ सांडे, मग तत्क्षणी मरण मांडे, हा स्वधर्मतेने पाडे विसंबो नये. ज्याप्रमाणे पाण्याला सोडलं तर जलचर मासे तत्क्षणी मरण पावतात, त्याप्रमाणे स्वधर्माला कधीही विसरू नये. म्हणून तुम्ही समस्ती, आपुलालिया कर्मी उचिती, निरत व्हावे पुडत पुडती म्हणिपत असे. म्हणून तुम्ही सर्वांनी आपापल्या स्वधर्माचरणात तत्पर असावं. पुन्हा पुन्हा मी सांगत आहे. देखा विहित क्रियाविधी, निर्हेतुका बुद्धी, जो असतीये समृद्धी विनियोग करी. गुरु गोत्र अग्नि पूजी, अवसरी भजे द्विजी, निमित्तादिकी यजी पितरोद्देशे. निष्काम बुद्धीने स्वधर्माचरण करीत जा आणि आपल्या संपत्तीचा विनियोग करतो, ज्यात गुरुसेवा, गोत्रजांना सहकार्य, अग्निपूजन, यथाकाळी द्विज सेवा, नैमित्तिक यजन म्हणजे पितरादी पूजन, सण, पुण्यतिथी इत्यादी कार्यात तन मन धनानं जो सहकार्य करतो. या यज्ञ क्रिया उचिता, यज्ञेंसी हवन करिता, भूतशेष स्वभावता उरे जे जे. ते सुखे आपुले घरी, कुटुंबेसी भोजन करी, की भोग्यची ते निवारी कल्मशाते. वर जे स्वधर्माचरण सांगितलेलं आहे त्या आचरणाने सर्वेश्वराला समर्पित करून जे जे स्वभावता शिल्लक राहील त्या अन्नाचा आणि संपत्तीचा आनंदाने उपभोग घेतो. ते उपभोगच त्याच्या पापाचं निवारण करतात. ते यज्ञावशिष्ट भोगी, म्हणून सांडीजे तो अघी, जयापरी महारोगी अमृत सिद्धी. अमृताच्या सेवनाने जसा महारोग निघून जातो त्याप्रमाणे स्वधर्माचरणाचे अवशेष उपभोगल्यामुळे पापच त्याला सोडून देतं. किंतत्वनिष्ठ जैसा, नागवे भ्रांती लेशा, तो शेष भोगी तैसा ना कळे दोषा. तत्व साक्षात्कारी पुरुषाला ज्याप्रमाणे भ्रांतीचा लवलेश नसतो त्याप्रमाणे अवशेष उपभोगणारा पापाला वश होत नाही. म्हणून स्वधर्मे जे अर्जे, ते स्वधर्माची विनियोगीजे, मग उरे ते भोगीजे संतोषेसी. म्हणून स्वधर्माचरणानं जे मिळालं ते स्वधर्मातच खर्च करावं. जे अवशेष असेल त्याचा समाधानानं उपभोग घ्यावा. हे वाचूनी पार्था, राहतो नये अन्यथा, ऐसी अद्य हे कथा श्री मुरारी सांगे. हे नियम सोडून अन्य प्रकारे वागू नये, अशी ही सृष्टीच्या प्रारंभाची कथा भगवान श्रीकृष्णांनी सांगितली. जे देहची आपण पेमानिती, आणि विषयांते भोग्य म्हणती, या परते न स्मरती आणिक काही. हे यज्ञोपकरण सकळ, नेनत साते बरळ, अहम बुद्धी केवळ भोगू नये. जे देहालाच आत्मा मानतात आणि विषयाला भोग्य म्हणतात, या पलीकडे त्यांना काही आठवतच नाही. अज्ञानी माणसं आपल्या जवळ असणाऱ्या संपत्तीला स्वधर्माचरण रूपी यज्ञाचा भविष्य मानतच नाहीत, केवळ स्वतःसाठी त्याचा उपभोग घ्यावा एवढंच अहंकारयुक्त बुद्धीला वाटतं. तसा ते सतत प्रयत्नही करत असतात. इंद्रिय रुची सारिखे, करविती पाकनिके,
ते पापिये पातके सेविती जाण. इंद्रियांना आवडेल असंच अन्न तयार करतात. ते चांगलंच पाहिजे याचा आग्रहही असतो. इंद्रियाच्या रुचीप्रमाणे असल्यामुळे ते पापी पापाचं सेवन करतात. हे संपत्ती जात आघवे, हवन द्रव्य मानावे, मग स्वधर्म यज्ञे अर्पावे आदी पुरुषी. हे सांडोनिया मूर्ख, आपण पेया लागी देख, निपजविती पाक नानाविध. आपल्याकडील सर्व संपत्ती ही हवन सामग्री मानावी. स्वधर्माचरणरूपी यज्ञानं आदी पुरुषाला समर्पित करावे. हे सर्व सोडून जे मूर्ख आहेत ते आपल्या स्वतःकरिता अनेक प्रकारचे अन्न शिजवितात. जीही यज्ञ सिद्धी जाये, परेशा तोष होये, ते हे सामान्य अन्न न होये म्हणोनिया. हे न म्हणावे साधारण, अन्न ब्रह्मरूप जाण, हे जीवन हेतू कारण विश्वयया. ज्या अन्नाच्या योगानं यज्ञ सिद्धीला जातो, परमेश्वरही प्रसन्न होतो, ते अन्न सामान्य नाही. म्हणून हे अन्न सामान्य मानू नये. अन्न ब्रह्मरूप आहे. हेच अन्न संपूर्ण विश्वाच्या जीवनाचं कारण आहे. अन्नास्तव भूते प्ररोह पावती समस्ते, मग पर्जन्य या अन्ना ते सर्वत्र प्रसवे. तया पर्जन्या यज्ञी जन्म, यज्ञा ते प्रगटी कर्म, कर्मासी आदी ब्रह्म वेदरूप. ही सर्व भूत मात्र अन्नामुळे वाढतात. पर्जन्य या अन्नाला सर्वत्र उत्पन्न करतो. पर्जन्य यज्ञापासून उत्पन्न होतो. कर्म यज्ञाला प्रकट करते. कर्माचे पहिले प्रकाशक वेदरूप ब्रह्म आहे. मग वेदांते परात्पर, प्रसवतसे अक्षर, म्हणून हे चराचर ब्रह्मबद्ध. परिकर्माची ये मूर्ती, यज्ञी अधिवास श्रुती, ऐके सुभद्रापती अखंड गा. अविनाशी ब्रह्ममंत्र ज्ञानाला उत्पन्न करतो. परात्पर म्हणजे प्रकृतीच्या पलीकडे असणारा ब्रह्म ज्ञानोत्पादक आहे. ऐक सुभद्रापती, मूर्तिमंत जो यज्ञ आहे तेच साक्षात कर्म आहे. त्यात श्रुती असतेच. तात्पर्य, वेद विहित यज्ञात श्रुतीचा वास असतो. विहित कर्म हे श्रुती संमत असतं. म्हणूनच स्वधर्माचरण हा यज्ञ आहे, जे मूर्तिमंत कर्म आहे. ऐसी हे आदी परंपरा, संक्षेपे तुझ धनुर्धरा, सांगितली या अध्वरा लागोनिया. अर्जुना, अशी ही यज्ञ परंपरा आहे जी मुळापासून चालत आलेली आहे. संक्षेपाने तुला आता सांगितली. म्हणून समूळ हा उचितू, स्वधर्म रूप ऋतू, नानुष्ठी जो मत्तू लोकी इये. तो पातकांची राशी, जान भार भूमीसी, जो कुकर्मे इंद्रियासी उपेगा गेला. स्वधर्माचरण रूपी यज्ञ हा मुळापासून उचित आहे, योग्य आहे. जो उन्मत्त या लोकात येऊन अनुष्ठान म्हणजे आचरण करणार नाही, जो कुकर्मात रत असलेल्या इंद्रियाच्या उपयोगी पडतो, तो पातकाचा ढीग आहे, भूमीला भार आहे असं समज. चिंतन. भावानुवादात अक्षराकडे लक्ष द्यावं लागतं. काही शंकाची मांडणी मुळातच गोड असते, त्याचा तंतोतंत अनुवाद होणं कठीण आहे. त्यापैकी हे ओवीचं चरण आहे. जो कुकर्मे इंद्रियासी उपेगा गेला, याची चव ही वेगळीच आहे. या ओवीचा ध्वनी हृदयाने ऐकला पाहिजे. या ध्वनीचा आस बराच काळ संवेदनशील हृदयात घुमतो. ध्वनीचा आस घुमणं म्हणजे ज्ञानेश्वरीचा स्वाद घेणं. ते जन्म कर्म सकळ, अर्जुना अति निष्फळ, जैसे की अभ्रपटळ अकाळींचे. का गळास्तन अजेचे, तैसे जियाले देखे तयाचे, जया अनुष्ठान स्वधर्माचे घडेची ना. अवेळी आलेली ढगांची फळी जशी केवळ दिसण्यापुरतीच असते, त्याप्रमाणे अर्जुना त्याचा जन्म आणि कर्म अति निष्फळ आहे. किंवा शिळीच्या गळ्याला आलेले स्तन जसे निरर्थक असतात, तसे ज्याला स्वधर्माचरण करता येत नाही किंबहुना घडत नाही, त्याचं जगणं निरर्थक आहे.
म्हणून ऐके पांडवा, हा स्वधर्म कवने न संडावा, सर्व भावे भजावा हाची एक. म्हणून अर्जुना ऐक, आपला स्वधर्म कोणीही सोडू नये. सर्व भावे म्हणजे तन मन धन वाचा हृदय यानं स्वधर्माचंच आचरण करावं. हा गा शरीर जरी जाहले, तरी कर्तव्य ओघे आले, मग उचित का आपले ओसंडावे. अरे, जर शरीर मिळालं आहे तर कर्तव्य आपोआपच ओघानं आलं, मग उचित जे स्वधर्माचरण आहे त्याचा त्याग का करावा. परीसपास व्यासाची मूर्तीला होणी देहाची, खंती करीती कर्माची ते गावंडे गा. दोन्ही हाताने जो बाण चालू शकतो असा सव्यासाची म्हणजे अर्जुन अर्थात अर्जुना ऐक, देहाच्या मूर्तीत जीव आलेला आहे, किंबहुना मूर्तिमंत देह जीवाला मिळालेला आहे. या शरीरात येऊन जे कर्माची खंत करतात ते अडाणी आहेत. देखे असते निदेह धर्मे, हेथ तोची एक न लिंपे कर्मे, जो अखंडित रमे आपण पे. जे तो आत्मबोधे तोषला, तरी कृत कार्य देख जाहला, म्हणून सहज सांडवला कर्मसंगा. असं पहा, जो अखंड स्वतः रमतो त्याचे देहादी कर्म चालू असताही तो त्या कर्माने लिप्त होत नाही. जर तो आत्मबोधात संतुष्ट आहे तर तो कृतकृत्य झालेला आहे, म्हणून आपोआपच कर्मबंधापासून मुक्त झाला. चिंतन 3 शब्दांचं सूक्ष्म चिंतन असतं: रमणं, तृप्त होणं आणि मुक्त होणं. इथं बाहेरच्या जगाचा संबंधच नाही, आपल्या अस्तित्वाचा आनंद आपणच घेतला पाहिजे. त्यातच जो रमला तो कर्मबंधापासून आपोआपच मुक्त झाला. आपलंच आपल्याला महत्व कळत नाही, हे दुर्दैव आहे. जग समजून घेण्यापेक्षा आपण आपल्याला समजून घ्यावं. पुढचा भाग आणखी बोधप्रद आहे. तृप्ती झालिया जैसी, साधने सरतिया पैसी, देखे आत्मतुष्टी तैसी कर्मे नाही. जववरी अर्जुना, तो बोध भेटे ना मना, तवची या साधना भजावे लागे. पोट भरल्यानंतर स्वयंपाक करण्याचा खटाटोप आपोआपच संपतो. त्याप्रमाणे आत्मतृप्तीत कर्माची आवश्यकता संपते. अर्जुना, जोपर्यंत आत्मबोध होत नाही तोपर्यंतच या साधना कराव्या लागतात. म्हणून तू नियत सकळ कामना रहित, होऊन या उचित स्वधर्मे राहटे. जे स्वधर्मे निष्कामता, अनुसरले पार्था, ते कैवल्य पद तत्वता पावले जगी. म्हणून तू सर्व कामना रहित होऊन नियमित स्वधर्मात वाग. जे जे या जगात निष्काम बुद्धीने स्वधर्मात वागले ते खरोखर कैवल्य पदाला प्राप्त झाले. देख पाजन काधिक कर्मजात अशेख, न सांडिता मोक्ष सुख पावते जाहले. या कारणे पार्था होवावी कर्मी आस्था, हे आणि काही एका अर्था उपकारेल. पहा, जनकाधिक क्षत्रिय राजे संपूर्ण स्वधर्म कर्माचा त्याग न करता मोक्ष सुखाला प्राप्त झाले. अर्जुना, या कारणास्तव कर्मातच तुझी आस्था असली पाहिजे. ही आस्था आणखी एका कामाला उपयोगी पडेल. जे आचरता आपण पया, देखी लागेल लोकायया, तरी चुकेल हा अपाया प्रसंगेची. आपण जर स्वधर्माचरण केलं तर लोकांना देखील कर्माचरणाचं वळण लागेल. ते देखील स्वधर्माचरण नाशापासून होणाऱ्या अपायापासून वाचतील. चिंतन अतिशय महत्वाचा विषय आहे. आपण मुक्त झाल्यामुळे आपल्याला कर्माचरणाची आवश्यकता नसेल, परंतु लोकांसाठी कर्म करत राहणं गरजेचं आहे. लोकांनी स्वधर्माचरणाचा आदर्श घ्यावा, परंपरा चालू ठेवावी. पुढच्या येणाऱ्या पिढ्या स्वधर्माचरण करत राहतील. देखे प्राप्तार्थ जाहले, जे निष्कामता पावले, तया ही कर्तव्य असे उरले लोका लागी. मार्गी अंधा सरिसा, पुढे देखना ही चाले जैसा, अज्ञाना प्रकटावा धर्म तैसा आचरोनी. लक्ष दे, जे कृतार्थ आहेत, नैष्कर्म्य सिद्धी ज्यांना प्राप्त झाली आहे
त्यांनाही लोकसंग्रहासाठी कर्तव्य उरलेलंच असतं. ज्याप्रमाणे आंधळ्याबरोबर पुढे चालणारा मनुष्य जसा मंद गतीने चालतो, त्याप्रमाणे ज्ञानी पुरुषानं स्वधर्माचरण करून अज्ञानी लोकांना धर्म स्पष्ट करून दाखवला पाहिजे. हा गा ऐसे जरी न कीजे, तरी अज्ञाना काय उमजे, तीही कवने परी जाणीजे, मार्गाते या. ज्ञानी पुरुष जर असा वागला नाही तर अज्ञानांना काय समजणार? त्यांनी स्वधर्माचरण कसं जाणावं? त्यांना योग्य मार्ग कसा कळेल? हेथ वडील जे जे करीती, तया नाम धर्म ठेविती, त्यांची एर अनुष्ठिती सामान्य सकळ. हे ऐसे स्वभावे, म्हणून कर्म न संडावे, विशेषे आचरावे लागे संती. या जगात श्रेष्ठ माणसं जे करतात, सामान्य त्याला धर्म असं नाव ठेवतात. त्याचंच अनुसरण आचरण करतात. श्रेष्ठाचं अनुसरण करणं हा सामान्याच्या स्वभावातच असतं. म्हणून श्रेष्ठांनी कर्मत्याग करू नये. विशेष करून संतांनी आचरण करून दाखवावं. आता निकाची या गोठी, कायशा सांगो किरीटी, देखे मीची राहाटी वर्तत असे. आता तुला इतरांचं उदाहरण कशाला देऊ? पहा, मी देखील याच मार्गाचं अनुसरण करीत आहे. काय सांकडे काही माते, की कवने एके आरते, आचरे मी धर्माते म्हणसी जरी, तरी पुरतेपणा लागी, आणिक दुसरा नाही जगी, ऐसी सामग्री माझ्या अंगी जानसी तू. मला काही कमी आहे का? मी कोणा एका इच्छेनं स्वधर्माचरण करतोय असं तुला वाटत असेल तर या जगात पूर्णतेच्या दृष्टीने पाहिले असता माझ्या तोडीला दुसरा कोणी नाही. अशा प्रकारचं सामर्थ्य माझ्या अंगात आहे हे तुला माहित आहे. मृत गुरु पुत्र आणिला, मी तुवा पवाडा देखिला, तोही मी उगला कर्मी वर्ते. मी साक्षात यमराजाशी युद्ध करून मृत झालेला गुरुपुत्रांना हा प्रताप तू पाहिलेला आहे. असा मी असून देखील निमूटपणे कर्म करीत आहे. परी स्वधर्मी वर्ते कैसा, साकांक्ष का होय जैसा, तयाची एका उद्देशा लागोनिया. जे भूत जात सकळ, असे आम्हाधीनची केवळ, तरी न भावे बरळ म्हणोनिया. मी स्वधर्मात तत्पर आहे. कशाप्रमाणे म्हणशील तर सकाम भावनेने कर्म करणाऱ्यांप्रमाणे कर्म तत्पर आहे. ही सर्व भूत मात्र केवळ आमच्याच अधीन आहेत. ती स्वधर्माचरणात भ्रष्ट होऊ नयेत या एकाच हेतूने मी कर्म करीत आहे. आम्ही पूर्ण काम होनी, जरी आत्मस्थिती राहुनी, तरी प्रजा हे कैसेनी निस्तरेल. ही आमुची वास पहावी, मग वर्तती परी जाणावी, ते लोकस्थिती आघवी नासिली होईल. आम्ही जर तृप्त होऊन आत्मस्थितीत राहून शांत बसलो तर या प्रजेचं वर्तन कसं राहील? यांनी आमच्याकडे आमच्या वागण्याकडे पाहावं, आमची वागण्याची पद्धत जाणून घ्यावी आणि मग वागावं. याकरिता आम्हाला कर्माचरण करावंच लागेल, अन्यथा लोकसंस्था लोकाचार नष्ट होतील. म्हणून समर्थ जो येथे आथिला सर्वज्ञते, तेने विशेषे कर्माते त्यज्यावेना. म्हणून जो या जगात समर्थ असून सर्वज्ञतेने संपन्न आहे त्यानं विशेष करून कर्मत्याग करू नये. देखे फळाची आशा, आचरे कामुक जैसा, कर्मी भर होवावा तैसा निराशाही. असं पहा, सकाम मनुष्य जसा फळाच्या इच्छेने कर्म करतो त्याप्रमाणे निष्काम मनुष्यानंही आवडीने कर्म करावं. कर्माची आवड असावी. जे पुडत पुडती पार्था, हे सकळ लोकसंस्था, रक्षणीय सर्वथा म्हणोनिया. मार्गाधारे वर्तावे, विश्व हे मोहरे लावावे, अलौकिक नो हावे लोकांप्रती.
अर्जुना, पुन्हा पुन्हा लोकसंस्था सांभाळावी, सर्व प्रकारे तिचं रक्षण झालं पाहिजे म्हणून शास्त्रविहित कर्माच्या आधारे वर्तणूक असावी. विश्व सन्मार्गाला लावावं, लोकांसाठी अलौकिक असू नये. चिंतन. या ओवीत समाजभान अभिव्यक्त केलं आहे. लोकप्रवाहाविरुद्ध जाऊ नये, अर्थात अतिशहाणं नसावं. आपल्याला काय वाटतं ते आपल्यापर्यंत मर्यादित असावं. संस्कृती बिघडण्यास आपण कारण होऊ नये, हा अगदी सामान्य अनुवाद आहे. विशेष भाव हा अधिक तीव्र आहे. एका मान्यतेत अनेक मान्यता निर्माण करू नये. पंथ, उपपंथ, उपासना पद्धती, धर्म हे निर्माण करू नयेत. समाजाच्या असंतोषाला कारणीभूत असतात. मानवजात अशांत असणं किंबहुना ठेवणं हे योग्य नसतं, एवढंच म्हणणं पुरेसं आहे. जे सायासे स्तनसेवी, ते पक्वान्ने केवी जेवी, म्हणून बाळका जैसी नेदावी धनुर्धरा, तैसी कर्मी जया अयोग्यता, तयां प्रती नैष्कर्म्यता, न प्रकटावी खेळता आदी करुणी. जे मूल सायासाने स्तनपान करते ते पक्वान्न कसं खाईल? ती जशी मुलाला देऊ नयेत त्याप्रमाणे विधिवत कर्म करण्याची ज्याची योग्यता नाही त्याला मस्करीत देखील नैष्कर्म्य सिद्धी सांगू नये, अर्थात नैष्कर्म्य योगाची चर्चा देखील करू नये. तेथे सत्क्रियाची लावावी, तेची एकी प्रशंसावी, निष्कर्मी ही दावावी आचरोनी. त्यांना स्वधर्माचरणातच लावावं, सदाचरणाची स्तुती करावी. निष्काम पुरुषांनीही सत्कर्माचंच आचरण करून दाखवावं. तया लोकसंग्रहा लागी, वर्तता कर्मसंगी, तो कर्मबंध अंगी वाजेल ना. लोकसंग्रहासाठी जरी त्यांनी कर्माचं आचरण केलं तरी कर्मबंध त्यांना बाधणार नाही, अर्थात कर्मातील पाप पुण्यानं तो लिप्त होणार नाही. जैसा बहुरूपियांची राओ राणी, स्त्री पुरुष भाव नाही मनी, परी लोक संपादनी तैसीच करीती. बहुरूपी बतावणीसाठी राजा राणीचं सोंग आणतात, परंतु त्यांच्या मनात स्त्री पुरुष हा भाव नसतो. प्रेक्षकांच्या समजुतीसाठी ते तसं वागतात. त्याप्रमाणे ज्ञानी अनासक्त वृत्तीने कर्मात असतो. लोकसंग्रह अर्थात जनकल्याणासाठी हे सोंग घेणं गरजेचं आहे. देखे पुढिलांचे ओझे, जरी आपुला माथा घिजे, तरी सांगे कान दाटीजे धनुर्धरा, तैसी शुभाशुभे कर्मे, जिये निपजती प्रकृती धर्मे, तिये मूर्खमती भ्रमे मी करता म्हणे. अर्जुना, असं पहा, दुसऱ्याचं ओझ आपण आपल्या डोक्यावर घेतलं तर विनाकारण त्या ओझ्याखाली दडपले जाणार नाही का? त्याप्रमाणे प्रकृतीच्या गुणांनी शुभ अशुभ कर्म निर्माण होतात. त्या कर्माचा मी करता आहे असा त्या मूर्खाला मतिभ्रम होतो. ऐसा अहंकारारूढ एकदेशी मूढ, तया हा परमार्थ गूढ प्रगटावाना. अशा प्रकारे अहंकारावर आरूढ झालेला संकुचित वृत्तीचा जो मूर्ख आहे त्याला परमतत्व जे गूढ स्वरूपात आहे ते प्रकट करू नये, सांगू नये. हे असो प्रस्तुत सांगिजेल तुझ हित, ते अर्जुना देऊनी चित्त अवधारी पा. अर्जुना, हे राहू दे, आता तुला हित सांगणार आहे ते लक्ष देऊ नये. जे तत्वज्ञानी यांच्या ठाई, तो प्रकृती भाव नाही, जेथ कर्मजात पाही निपजत असे, ते देहाभिमान सांडुनी, गुणकर्मे ओलांडुनी, साक्षीभूत होऊनी वर्तती देही. प्रकृती भाव म्हणजे स्वतःला कर्ता मानणं, देह मानणं, कर्तृत्वाचा अभिमान असणं. हा तत्वज्ञानी असणारा जो संत आहे त्याच्या ठिकाणी नसतो, कारण प्रकृतीच्या गुणापासून कर्म उत्पन्न होतात हे माहीत असल्यामुळे देह तादात्म्य नसते, अर्थात मोह नसतो. ते देहाचा अभिमान सोडून गुण आणि कर्म यांना ओलांडून साक्षी रूपानं या जगात किंबहुना देहात राहत असतात. म्हणून शरीरी जरी होती,
तरी कर्मबंधाना कळती, जैसा का भूतचेष्टा गबसती घेपवेना. म्हणून ते शरीरात जरी असले तरी ते कर्मबंधात अडकत नाहीत. ज्याप्रमाणे प्राणीमात्रांच्या बऱ्या वाईट कृत्यात सूर्यप्रकाश असतो, परंतु सूर्याचा संबंध नसतो. हेत कर्मी तोच लिंपे, जो गुण संभ्रमे घेपे, प्रकृतीचे नि आटोपे वर्तत असे. या जगात तोच कर्मबंधात सापडतो जो भ्रमाने गुण व कर्माला स्वतःत म्हणजे आत्म्यात मानतो. तो प्रकृतीच्या अधीन होऊन कर्म करतो. तात्पर्य, स्वतःला देह मानल्यामुळे, तत्व न समजल्यामुळे कर्मबंधात अडकतो. साक्षी होऊन जगायला हवं. इंद्रिये गुणाधारे, राहटती निज व्यापारे, ते परकर्मे बलात्कारे आपादिजो. आपल्या स्वभावानुसार इंद्रिये आपल्या कर्मात वावरत असतात. तो जबरदस्ती आपल्या अंगावर उडून घेतो आणि कर्मबंधात सापडतो. तरी उचिते कर्मे आघवी, तुवा आचरोनी मज अर्पावी, परी चित्तवृत्ती विन्यसावी आत्मरूपी. स्वधर्माचरणात विहित असलेली सर्व कर्म करून मला अर्पण करणारा हो. चित्तवृत्ती मात्र स्वस्वरूपात राहू दे. आणि हे कर्म मी करता, का आचरेन या अर्था, ऐसा अभिमान झने चित्ता रिघो देसी. आणि हो, हे कर्म आहे, याचा मी करता आहे, याचं मला फळ हवंय, याचं मला हे फळ हवंय, अशी भावना चित्तात येऊ देऊ नकोस. तुवा शरीर परानो हावे, कामना जात सांडावे, मग असरो चित भोगावे भोग सकळ. तू शरीर पर नसावं, फळ भावना सोडून मग यथाकाळी भोगांचा उपभोग घे. चिंतन. शरीर परा हा शब्द व्यापक अर्थाने भरलेला आहे. स्वतःला केवळ देह मानणं, देहासाठीच जगणं, संपूर्ण ज्ञान देहाच्या आजूबाजूलाच वापरणं, पाप पुण्य पुनर्जन्म न मानणं, भोग हेच खरं जीवन आहे, या भावनेनं आयुष्यभर जगणं, देहालाच आत्मा मानणं. अजूनही बरंच आहे, परंतु या सर्वांचा विस्तार नको. 16व्या अध्यायात याचा विस्तार आहेच. या सर्व विचारांना शरीरपर असं म्हणतात. थोडक्यात केवळ देहासाठीच जगू नकोस. आता कोदंड घेऊन हाती, आरूढ पायी रथी, देई अलिंगन वीर वृत्ती समाधाने, जगी कीर्ती रुडवी, स्वधर्माचा मान वाढवी, या भारापासोनी सोडवी मेदिनी हे. आता तू धनुष्य हातात घेऊन रथावर बस. आनंदाने वीरवृत्तीचा स्वीकार कर. जगात स्वतःची कीर्ती मोठी कर. स्वधर्माचा मान वाढव. या दुष्ट लोकांपासून पृथ्वीला सोडव. त्याचं ओझं कमी कर, अर्थात त्यांना समाप्त कर. चिंतन. पहिल्या अध्यायात कृपा आल्यामुळे अपमानित होऊन वीरवृत्ती निघून गेली होती. तिचा पुन्हा स्वीकार कर. तिला आलिंगन दे. आता पार्थानी शंक होई, या संग्रामात चित्त देई, येत हे वाचून काही बोलो नये. अर्जुना, संशय रहित हो. या युद्धावर लक्ष केंद्रित कर. इथं युद्धाशिवाय काहीही बोलू नकोस. हे अनुपरोध मत माझे, जिही परमादरे स्वीकारिजे, श्रद्धापूर्वक अनुष्ठिजे धनुर्धरा. तेही सकळ कर्मी वर्तत, जानपा कर्मरहित, म्हणून हे निश्चित करणीय गा. धनुर्धरा, हे माझे सिद्धांत अबाधित आहेत. जी माणसं या मताचा मोठ्या आदरानं स्वीकार करून आचरणात आणतील, ती देखील कर्म करून कर्मरहित असतील असे जाण. म्हणून हे मत निर्दोष असल्यामुळे आचरणीय आहे. ना तरी प्रकृतिमंत होऊनी, इंद्रिया लळा देऊनी, जे हे माझे मत अव्हेरुनी ओसंडिती. जे सामान्यत्वे लेखिती, अवज्ञा करुनी देखिती, का हा अर्थवाद म्हणती वाचाळपणे. ते मोहमदिरा भुलले,
विषय विषय घेरिले अज्ञान पंकी बुडाले निभ्रांत मानी. प्रकृतिमंत म्हणजे शरीरपर होऊन जे इंद्रियाचे लाड करतात, जे माझे कर्माविषयी निर्दोष सिद्धांत आहेत त्याचा तिरस्कार करतात, या मताला सामान्य समजतात, अपमानित करून हेळसांड करतात, अथवा वाचाळ वीर्याला अर्थवाद म्हणजे प्रोत्साहनासाठी केलेली स्तुतिवाक्य म्हणतात, ते मोहरूपी मदिरा प्यायलेले आहेत, विषयाच्या विषाने बाधलेले असून अज्ञानाच्या चिखलात बुडाले आहेत असे जाण. देखे शवाच्या हाती दिधले जैसे का रत्न वाया गेले, ना तरी जात्यंधा पाहले प्रमाण नोहे. का चंद्राचा उदय जैसा उपयोगा नवचे वायसा, मूर्खा विवेक हा तैसा रुचेल ना. अर्जुना, असं पहा, मढ्याच्या हातात रत्न ठेवलं तर वायात जाणार. जन्मांधाला उजाडल्याचा काय फायदा. कावळ्याला चंद्रोदय उपयोगी पडत नाही, तसा मूर्खाला माझा सिद्धांत किंबहुना मत रुचणार नाही. तैसे जे पार्था विमुख या परमार्था, तयांसी भाषण सर्वथा करावेना. म्हणून तेन मानिती आणि निंदा ही करू लागती, सांगे पतंग काय साहाती प्रकाशाते. अर्जुना, जे अध्यात्माकडे तोंड फिरवणारे आहेत त्यांच्याशी कोणत्याही प्रकारचं संभाषण करू नये, कारण ते परमार्थ विरोधी असल्यामुळे हे सिद्धांत मानत नाहीत आणि सांगणाऱ्याची व ऐकणाऱ्याची निंदा करतात. मला सांग, पतंग प्रकाशाला सहन करतात काय. पतंगादीपी आलिंगन तेथ त्यासी अचूक मरण, तेवी विषयाचरण आत्मघाता. पतंगानं जर दिव्याला आलिंगन दिलं तर तिथं त्याचं अचूक मरण असतं, त्याप्रमाणे विषयाचरणात आत्मघात निश्चित आहे.